सिंधुदुर्गवासियांनो नमस्कार. मी मुकुंद चिलवंत, जिल्हा माहिती अधिकारी सिंधुदुर्ग. कोकण साद लाईव्ह या चॅनलचा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्यानिमित्त सर्व टीमला मी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वात पहिली अचूक आणि विश्वासार्ह बातमी हे ब्रीदवाक्य घेऊन गेली 11 वर्ष काम करणारं कोकण साद लाईव्ह आज 12व्या वर्षात पदार्पण करत आहे. नक्कीच आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. गेली 11 वर्ष पोटतिडकीने कोकणातील ज्या काही सामाजिक समस्या असतील, जे प्रश्न असतील, हे प्रशासनासमोर मांडून त्याची उकल कशा प्रकारे करण्यात येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे कोकण साद लाईव्ह आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे कोकणातील सर्वसामान्य नागरिकांचा आवाज बनलेलं कोकण साद लाईव्ह आज नावारूपास आलेलं आहे. ज्या जमान्यामध्ये आपण मोबाईलवर बातम्या बघू शकतो, ही संकल्पनाच कोणाला पटणारी नव्हती, परंतु हे कोकण साद लाईव्ह या टीमनं हे स्वप्न आज पूर्ण करून दाखवलेलं आहे. गेली 15-16 वर्षापूर्वी त्यांनी जे बीज रोवलेलं होतं, आज त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. त्यामुळे कोकणवासी आणि कोकण साद लाईव्ह यांचं एक आपुलकीचं नातं निर्माण झालेलं आहे. मी या वर्धापन दिनानिमित्त ह्या शुभेच्छा देऊ इच्छितो. ज्याप्रमाणे ते आत्तापर्यंत कोकणवासियांचे प्रश्न मांडत आलेले आहेत आणि त्याची उकल करून त्यांना न्याय देण्याचं काम ते चांगल्या प्रकारे करत आहे. यापुढेही त्यांनी असंच काम करावं आणि त्यांच्या पूर्ण टीमला मी शुभेच्छा देतो की त्यांनी आणखी तत्परतेनं आणि तळमळीने काम करून कोकणवासियांच्या प्रश्नांना वाचा फोडावी, त्यांना न्याय मिळवून द्यावा. पुन्हा एकदा टीम कोकण सादला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.